राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं असून मुख्यमंत्री पदाची देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली। हा शपथविधी सोहळा रत्नागिरी भाजप कार्यकर्त्यांनी मारुती मंदिर इथं भव्य स्क्रीनवर पाहून एकच जल्लोष करत साजरा केला। ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी शपथ घेतली। विकसित महाराष्ट्राचं उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून देवेंद्रजी परत आलेले आहेत आणि मला खात्री आहे की त्यांच्या या कार्यकाळामध्ये नरेंद्रजी मोदी पंतप्रधान यांना अपेक्षित असलेला विकसित महाराष्ट्र सर्वांना घडलेला दिसेल। संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी देवेंद्रजी फडणवीस आपली कार्यकुशलता, आपलं नेतृत्व आणि आपली कार्यक्षमता पूर्णपणाने वापरतील असा विश्वास मला वाटतो। देवेंद्रजींच्या या नवीन टर्मसाठी त्याला भारतीय जनता पार्टी रत्नागिरीच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो। जय महाराष्ट्र। देवेंद्रजी 2019 ला महाराष्ट्राने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये युतीसाठी कौल दिला होता
आणि खरं तर देवेंद्रजी तेव्हाच मुख्यमंत्री होणं अपेक्षित होतं, परंतु तेव्हाच्या मित्रपक्षाने गद्दारी केली आणि देवेंद्रजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापासून दूर राहिले. परंतु गेले 2.5 वर्ष एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालील, अजितदादांच्या नेतृत्वाखालील सरकारने ज्या पद्धतीने महाराष्ट्रात विविध योजना आणल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर ज्या पद्धतीने तिन्ही पक्षांनी महायुती म्हणून काम केलं, आज त्याचं फळ दिसतंय की पुन्हा एकदा देवेंद्रजी मुख्यमंत्री पदाची त्यांनी शपथ घेतलेली आहे आणि महाराष्ट्र ज्यांची वाट बघत होता ते देवेंद्रजी पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेत. आम्ही सर्वजण त्यांचं अभिनंदन करतो आणि हा आनंदोत्सव आम्ही आज इथे जोरात रत्नागिरी भारतीय जनता पार्टीच्या वतीने साजरा करतोय. देवेंद्रजी आगे बढ़ो, देवेंद्रजी आगे बढ़ो. देवेंद्रजींनी आज शपथ घेतलेली आहे. आम्ही रत्नागिरी दक्षिण तर्फे महिला मोर्चातर्फे त्यांना शुभेच्छा देते आणि आम्ही लाडक्या बहिणींनी त्यांना भरभरून खूप प्रेम दिले, तसंच प्रेम यापुढेही देऊ आणि सर्वांकडून मी सगळ्यांना अभिनंदन आणि शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.